ही कथा आहे राहुल आणि मिथाली नावाच्या जोडप्याची. कथा सांगितल्यानंतर कदाचित विश्वास बसणार नाही, पण कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. राहुल आणि मिथाली आपल्या मित्राच्या लग्नावरनं येत होते. यांना लेट तर झालेच होते, पण आता रात्रीचे 12:30 वाजले होते. सगळीकडे भला मोठा अंधार पसरला होता. खरं तर ते पहिल्यांदाच या रस्त्यामधनं येत होते. मॅप लावला आणि मॅपने बऱ्याचपैकी अंतर यांना दाखवले, पण दुर्दैवाने यांची बॅटरी लो झाली आणि मॅप आणि मोबाईल दोन्ही बंद झाले. आता यांना यांच्या मार्गेच प्रवास करायचा होता. हायवेवर जेमतेमच गाड्या होत्या, पण लवकरच काळ जो यांच्यावर घात करणार होता तो आता यांच्या मागे लागला. रस्ता कळत नव्हता. कळत न कळत यांनी एक वळण घेतले आणि कच्चा रस्ता लागला. तरी मिथालीने राहुलला विचारले की तुला रस्ता माहीत आहे ना. त्यात राहुलने होकारात्मक मान हलवली आणि यांचा प्रवास तसाच चालू झाला. पण हळूहळू करून जेमतेम अर्धा तास झाला असेल. कोणत्याही प्रकारचा यांना एकही वाहन दिसत नव्हते. दोघांच्या मनात धडकी भरली. त्यात राहुलला भरपूर झोप आली होती, जी नियंत्रणाच्या बाहेर जात होती. बघता बघता आता 1 तास गेला होता, पण आता राहुलनी आणि मिथालीने एक गोष्ट बारकाईने पाहिली. ते कितीही वेळाने त्या रस्त्याने जात आहे, पण आजूबाजूचे तेच झाडं त्यांना पुन्हा पुन्हा लागत आहेत. मनात एक भीती आली, पण अचानकपणे त्याच वेळेला त्यांना काहीतरी चमकताना दिसले, जे झाडाच्या अलीकडे होते. मनात धीर आला आणि राहुलनी मागचा पुढचा विचार न करता गाडी ही सरळ तिथेच वळवली. जशी जशी गाडी जवळ जात होती, स्पष्ट दिसू लागले की तिथे 2 मजली इमारत आहे. मनात एक धीर आला. राहुलनी तिकडेच गाडी थांबवली आणि गाडीच्या बाहेर उतरताच त्यांच्याकडे एक मुलगी त्यांना तशीच पाहत होती. तिने सांगितले काय झाले. झालेला सगळा प्रकार राहुल आणि मितालीने सांगितला आणि त्या मुलीने स्मित हास्य दिले आणि सांगू लागली, इथे असंच होतं. म्हणून जे कोणी प्रवासी भटकतात ते आमच्या हॉटेलमध्ये येतात आणि राहतात. म्हणून राहुल आणि मितालीने ती रात्र तिथेच त्या हॉटेलला काढण्याची ठरवली. पण एक गोष्ट राहुलनी पाहिली की ती मुलगी ही तशीच राहुल आणि मिथालीकडे पाहून फक्त एकटक हसत होती. जे काही प्रश्न विचारेल त्याचेच उत्तर देत होती. जणू तिला यांच्याकडे पाहून खूप हसायला येत होते की तिच्या मनात वेगळीच डाळ शिजत होती हे कळत नव्हते. रूम बुक केले आणि राहुल मिथाली आपापल्या खोलीमध्ये गेले. काही काळ गेला असेल. राहुलला झोप लागते ना लागते, पण अचानकपणे कोणीतरी बाजूच्या भिंतीने जोर जोरात त्यांची भिंत थोडवू लागली. राहुलला जाग आली. पाठोपाठ मिताली उठली. झालेला सगळा प्रकार सांगितला. राहुलने त्यांच्याच खोलीमधनं आवाज दिला, कोण आहे तिकडे आणि असा का त्रास देत आहेत. कोणताच प्रतिसाद आला नाही. त्यात मितालीने राहुलला शांत केले. पुन्हा एकदा झोपी गेले आणि यावेळेला त्याच्याच बाजूच्या भिंतीकडनं आवाज येऊ लागला. राहुलही चकित झाला आणि मितालीही, कारण की हा आवाज साक्षात भिंत कोणीतरी ठोठवत आहे असा येत होता. म्हणून राहुल त्याच क्षणी चिडत बोलला, जे कोणी आहे ते बाहेर या. राहुल त्याच क्षणी आपल्या खोलीतून बाहेर गेला आणि खाली रिसेप्शनला जाऊन त्या मुलीला बोलवू लागला. राहुलला अपेक्षित होते की रात्रीच्या 2:30-3 वाजता ती नक्कीच झोपलेली असणार. राहुल खाली जातो न जातो त्यांनी पाहिले की ती मुलगी तशीच रिसेप्शनवर बसली होती. तीही राहुलचीच वाट पाहत असे वाटत होते. राहुलने सगळं काही सांगितलं आणि ती मुलगी एकटक हसत बोलली, असं शक्यच नाहीये. तिने राहुल आणि मिथालीला तिच्यावर घेतले आणि वरती गेली. पुढे हे दोघं जे बघणार होते ते पाहून हे दोघांनाही चाट पडले. हे दोघंही आश्चर्य झाले,
कारण की त्या मुलीने दाखवले की आजूबाजूचे दोन्ही खोली ह्याला कुलूप लागला होता. राहुलला विश्वास बसला नाही, म्हणून त्या मुलीने ती खोली उघडून दाखवली. आणि राहुलला अजून धक्का बसला, कारण की राहुलने पाहिले की त्या दोन्ही खोलींमध्ये धूळ साठली होती. वर्षानुवर्षे इथे कोण आले नव्हते हे स्पष्ट दिसत होते. हे काय होते राहुलला समजले नाही. त्यातच ती मुलगी बोलली, झोपा तुम्ही, आराम करा. राहुलला काहीच समजत नव्हते. मितालीने त्याला कसेबसे शांत केले, पण राहुलने विचारले की आजूबाजूला इथून जायचा रस्ता कुठे आहे, तुम्ही मला सांगाल का? त्यात ती मुलगी बोलली, इथे कोणताच रस्ता नाहीये, तुम्ही जाऊन झोपा, उद्या मी तुम्हाला येईलच सोडायला. तसंच हे सगळे झोपायला गेले. पण त्याच क्षणी राहुलची आपल्या खोलीमध्ये जाऊन नजर पडली ती खिडकीच्या बाहेरच. आणि राहुलने पाहिले की त्याच्याच खिडकीच्या मागे एक स्पष्ट हायवे दिसत होता. तिथून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचाही वेग फार होता. राहुल फार खुश झाला. त्याने मितालीला त्याच क्षणी घेतले, पण मनात एक राग होता. ती तशीच राहुल आणि मिताली त्या रिसेप्शनमध्ये जाऊन त्या मुलीला बोलू लागले की खोटं का बोललात, मागेच तर हायवे. ती मुलगी तशीच हसू लागली. तिने राहुलचा हात पकडला आणि ती त्याला मागे घेऊन गेली आणि मागचीच टॉर्च दाखवत बोलली, कुठं आहे इथे हायवे, दाखवाल का? राहुलने पाहिले तर तिकडे हायवे नव्हताच, होते ते भले मोठे झाड. हे पाहून आश्चर्य झाले. राहुल आणि मितालीला समजले की इथे नक्कीच काहीतरी असे आहे जे यांच्या विचारशक्तीच्या बाहेर आहे. ते दोघंही आपल्या खोलीमध्ये गेले, पण मितालीला काही झोप येत नव्हती. ती त्याच क्षणी आपल्या वॉशरूममध्ये गेली. वॉशरूममध्ये तोंड धुत असताना तिने पाहिले की जणू त्या आरशामधनं तिला कोणीतरी पाहत आहे. ती बघते बघते त्या आरशामधनंच कोणीतरी तिच्याकडे धक्का मारला. मिताली जोरात खाली पडली. ती किंचाळली आणि राहुल तिला उचलण्यासाठी त्या बाथरूममध्ये गेला. राहुलने उचलले. मितालीने त्या आरशाकडे बोट दाखवले, पण त्या आरशात कोणीच नव्हते. आणि मितालीने सांगितलं की मला असं वाटतं की कोणीतरी माझ्याकडे पाहत होते आणि त्याला म्हणे रागातून त्याने मला धक्का दिला. हे ऐकताच राहुलला फार चिड आली. आपल्या गाडीची चावी घेतली आणि मितालीचा हात पकडत रागामध्ये ते त्या हॉटेलमधनं निघू लागले. पण निघताना असे वाटत होते की कोणीतरी यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. यांचे पावले जड झाले होते. पाय निघता निघत नव्हता. रिसेप्शनवर कसे बसे आले आणि ती मुलगी तशीच हसत होती, एक टक गालातल्या गालात. तिला झालेला सगळा प्रकार सांगितला आणि हेही सांगितले की आम्हाला तुमच्या हॉटेलमध्ये आता थांबण्याची इच्छा नाही. पण यावेळेला त्या मुलीच्या चेहऱ्यावर एक क्रूर राग येऊ लागला. तिचा तो हसता चेहरा हा रागामध्ये बदलू लागला. तिचे केस हे स्वतःहून लांब लचक होऊ लागले. चेहरा लाल होऊ लागला आणि ती रागाच्या भरात बोलू लागली, तुम्हाला नाही थांबायचंय का हॉटेलमध्ये? ठीक आहे, तुम्हाला बघून घेते. त्या क्षणी ती खाली वाकली आणि तिने आपल्या हातामध्ये भला मोठा सुरा काढला. ती मितालीवर वार करणार, पण त्या क्षणी राहुलने तिला मागे घेतले आणि पळत पळत आपल्या गाडीमध्ये जाऊन बसले. आपली गाडी चालू केली, पण दुर्दैव या गोष्टीचं होतं की ती गाडी यावेळेला चालू होत नव्हती. पण त्या क्षणी ती मुलगी ही यांच्या मागे आली, पण मागे येताच ती गाडीवर सपासप वार करू लागली. या दोघांनी आपले काचा आणि दरवाजे बंद करून ठेवले होते, पण ती कितीही वार करत असली तरी गाडीवर कोणता परिणाम होत नव्हता. पण तिचे ते भयंकर रूप पाहून मिताली मात्र बेहोश झाली होती. तिने शुद्ध हरवली होती. यावेळेला तर ती चक्क हवेमध्ये तरंगून गाडीच्या वरच्या भागात देखील वार करत होती. हे दृश्य पाहून कोणालाही आश्चर्य वाटेल आणि भयभीत नजरेने ती गाडीच्या
हळूहळू करून लांब जाऊ लाग. राहुल मिताली एकमेकांना घट्ट मिठी मारून तसेच झोपी गेले. सकाळ झाली. कळत न कळत राहुलची नजर ही बाहेर पडली तर भला मोठा उजेड होता. मनात एक आशा आली. देवाचे आभार मानले. मितालीलाही उठवलं. गाडीला स्टार्टर मारला. गाडी स्टार्टही झाली. सहज राहुलने त्याची नजर साइड मिरर मध्ये टाकली आणि जोरात किंचायला. मितालीने तिची नजर साइड मिररला टाकली. तीही किंचायली आणि दोघंही आपल्या गाडीच्या सीटवर उभे राहून मागे पाहू लागले. कारण की यांनी पाहिले होते की मुळात तिकडे हॉटेल नव्हतेच. असे वाटत होते की जळालेले अवशेष काहीतरी आहे. इथे वर्षानुवर्ष कोणी आले नव्हते एवढं तर नक्कीच होतं. पण या लोकांनी जे काल अनुभवलं ते होतं तरी काय? राहुलला प्रश्न पडला. मितालीने विचारलं, पण ही भली मोठी डायन, हिने गाडीवर वार तर केला पण गाडीला काही झाले कसे नाही? त्यात राहुलने दाखवले की ही बघ, आपल्या गाडीमध्ये देवाची मूर्ती आहे. कदाचित त्याच्यामुळेच आपण वाचलो. या दोघांनी देवाचे आभार मानले. पुन्हा एकदा मागे त्या अवशेषाकडे पाहिले. मनात तेच भीती निर्माण झाली. गाडी सुसाट वेगाने घेतली. पण त्याच क्षणी त्यांच्यासमोर हायवे दिसू लागला. हायवेवर येताच पुन्हा एकदा देवाचे आभार मानले. जणू ते मृत्यूच्या तावडीतून सुटले होते. काय वाटते तुम्हाला, तिकडे काय असेल? आणि जर राहुल आणि मिताली वेळेत त्यांच्या गाडीमध्ये गेले नसते तर काय झालं असतं? ते दार कोण ठोठवत असेल? याचं उत्तर राहुल आणि मितालीलाही देखील माहीत नाही. पण हो, तिकडे असलेल्या त्या अवशेषांना नक्कीच माहीत असेल. मग कधी जाणार का तिकडे? कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तुमचे कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर किंवा मेल आय डीवर सांगू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.